मित्रांनो नमस्कार, मी साई प्रसाद महेंद्रकर। गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि आपण सध्या आलेलो आहोत जुना राजवाडा पोलीस स्टेशन मध्ये। आता तुम्ही म्हणाल गणेशोत्सव आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशन यांचं काय कनेक्शन? खरं तर जुना राजवाडा पोलीस स्टेशन मध्ये आपण आलेलो आहोत एका गणपती बाप्पाला भेटायला। इथे गेल्या कित्येक वर्षांपासून संस्थान काळापासून एक गणपती बाप्पा पूजला जातोय, त्याच गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आपण सध्या इथे आलेलो आहोत। चला तर मग गणेश मूर्ती, रोषणाईचा लखलकाट, आरत्यांचे इव्हेंट, भव्य मिरवणुका यामध्ये हरवलेला पारंपरिक गणेशोत्सव आता कोरोनाच्या निर्बंधामुळे पुन्हा नव्या पिढी समोर नव्या रूपात ठळकपणे समोर येऊ लागलाय। आज जुना राजवाड्यातील खजिन्याच्या दालनातील पारंपरिक गणेश मूर्ती पूजनाचा यामुळेच खूप बोलबाला झाला। जुन्या राजवाड्याच्या असंख्य दालनापैकी वर्षभर बंद असलेल्या पण गणेशोत्सवातच उघडणाऱ्या खजिन्याच्या गुढ आणि कुतूहलाची किनार लाभलेल्या या दालनात आज गणेश मूर्तीचं पूजन करण्यात आलं। सहसा बाहेरच्या कोणालाही या खजिन्याच्या दालनात जायची संधीच नसते, परंतु या पारंपरिक गणेश मूर्तीच्या निमित्ताने या दौलत खाण्याच्या दर्शनाची संधी मिळते। खरं तर मी आत्ता ज्या दालनात बसलोय, ज्या खोलीमध्ये बसलोय, या ठिकाणी येण्यासाठी कुणालाही परमिशन नाही आहे, कुणालाही इथे सोडत नाहीत। फक्त काही दिवसांसाठी तेही परमिशन घेऊनच सोडण्यात येतं। आणि हा आहे दौलतखाना, संस्थान काळातील दौलतखाना। याच ठिकाणी हा आपला संस्थानकालीन गणपती पूजला जातोय। याच गणपतीबद्दलची परंपरा, या गणपतीबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात पुढे या व्हिडिओमध्ये। जुन्या राजवाड्याची जी पोलीस ठाण्याची बाजू आहे त्या बाजूने म्हणजेच चक्क पोलीस निरीक्षक ज्या ठिकाणी बसतात तेथूनच या खजिन्याच्या दालनात जाता येतं। या दालनात जाण्यासाठी पोलीस ठाण्यातून एकमेव मार्ग आहे आणि पोलीस बंधूंना विनंती करूनच दौलत खाण्यात जाणं शक्य आहे। एरवी हे दालन बंद असतं। संस्थान काळात या दालनात खजिना होता। संस्थानकालीन नाणी पाडण्याची टांगसाळ या ठिकाणी होती। खजिना ठेवण्यासाठी लोखंडी भक्कम सळ्यांची एक खोली, एका पेटीत 5 ते 6 जण बसू शकतील इतके मोठे पेटारे देखील होते। सभोवताली ऐतिहासिक भित्तीचित्र होती, लाल भडक रंगाची आणि त्यावर वेगवेगळ्या पद्धतीची चित्रशैली होती। आणि याच ठिकाणी गणेश उत्सवात समईच्या मंद प्रकाशात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत होती। संस्थान काळानंतर खजिन्याचे संदर्भ बदलत गेले, परंतु खजिन्याचे दालन मात्र आपलं अस्तित्व जपत राहिलं। त्यामध्ये गणेश मूर्ती बसवण्याची पारंपरिक प्रथा सुरूच राहील। वर्षभर हे दालन बंद असतं। गणेश चतुर्थीपूर्वी ते उघडलं जातं। जमीन शेणाने सारवली जाते, पांढरी शुभ्र बिछायत घातली जाते आणि चौरंगावर गणेश मूर्ती बसवली जाते। त्यामुळे या गणेशोत्सवाच्या काळात या दालनात लोकांची थोडीफार वर्दळ असते। सकाळी आणि सायंकाळी होणाऱ्या आरतीच्या वेळी पोलीस निरीक्षक आणि जुना राजवाड्यातील पोलिसांची हमखास उपस्थिती असते। या दालनाचा गुण आणि कुतूहल मिश्रित ढाचा आजही कायम आहे।
यंदाच्या गणेशोत्सवाला आपण संस्थानकालीन ज्या दालनामध्ये कोणालाही प्रवेश नाही आहे अशा ठिकाणी आपण येऊन आपल्या या बाप्पाची लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर संस्थानकालीन दौलतखाना कसा होता हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा तरुण भारत न्यूज. कॅमेरामन सुरेश पाटीलसोबत मी साईप्रसाद महेंद्रकर. धन्यवाद. परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची. गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य.